कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। कणकवली शहरात पकडलेल्या त्या बांगलादेशी महिलांना कणकवली रेल्वे स्टेशनवरून नाही तर लक्ष्मी लॉजवरून पकडण्यात आलं होतं। या प्रकरणी त्या लॉजच्या मॅनेजरला पोलिसांनी अटक केली आहे, तर मालकाचा शोध सुरू आहे। कणकवली शहरात पकडलेल्या बांगलादेशी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेण्याच्या गुन्ह्यात कणकवली एसटी स्थानकासमोरील लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओंकार विजय भावे वय 32 राहणार कळसुली याला कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली PSI अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे यांनी अटक केली आहे। ही कारवाई जानवली ब्रिज नजीक सोमवारी रात्री करण्यात आली आहे। 15 जानेवारीला कणकवलीत पकडण्यात आलेल्या 2 बांगलादेशी महिलांकडून लक्ष्मी लॉज इथं वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं होतं। त्यानुसार 20 जानेवारीला कणकवली न्यायालयात वाढीव पोलीस कोठडीची मागणी करताना तपासी अधिकारी PSI अनिल हाडळ यांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध 1956 कलम 5(1) हे कलम लावलं होतं। लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओंकार याच्या मागावर पोलीस होते। तो जानवली ब्रिजकडे येणार असल्याची माहिती मिळताच PSI अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेत कणकवली पोलीस ठाण्यात आणून अटक केली। लक्ष्मी लॉजच्या मॅनेजरला अटक केल्यानंतर आता लॉज मालक सुद्धा पोलिसांच्या रडारवर आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।